ए ठेव बंगलो. हा बोल. अरे माका ते वाला गोवा फिरायचा. हे वाला म्हणजे खेवाला. अरे तावाला रे. देवाला खायचा हाफ पॅन्टी वाला. बापूस तकडे गोवा काढतो गेल्यावर ता माहित नाही तुमचा. ता माका मोठा गोवा फिरल्यावर काय वाटणार. या गोवा पत्कार या गोवा मी विसरणार लगे. काहीतरी काकांक घेऊन जा मग काय तुका ह्या नाही तर मग अजून तुझ्या घेऊन बिऊन काय नाही. फरक पडणार नाही. नमस्कार भाई और बहनों, हम अभी गोवा में आ चुके हैं. नाव नाही घेतलं भाई और भाईको. हम अभी गोवा में आ रहे हैं. आलो. तर अभी हम लैंडिंग करने वाले हैं उधर. ये क्या है हमारे गोवा में रास्ता देखो. बांध लो. हाँ सीट बेल्ट लावो. युट्यूब चालू केल्यापासून बऱ्याच जणांचे बाबा पोरगे बघ लग्न असलं ह्या कामाचे फोन मोफत माका लग्न जमूची. मेन पप्पांका सांग. फोन बाकीची करणार होती पण ती बियान केलेली नाही म्हणून सांग. गरम काय हो. उसळ मिसळ कटवडा पाव. हां कांदा पाव शिरा आहे. मग तुला काय कांदा शिरा चायनी पाव चालेल. काय केलं गुंडूचं. त्याला ना आजक एका अंत असताना नातवक बघितले नसताना तुम्ही तिथे तर फोटो काढणार ना येऊ बरं बघणार पणाडे म्हणून तू का आणलेला. अजिबात नको. मग काय घालणार. वन पीस असेच असतं. अजून काय घेणार तू वेगळं. तिकडे जाऊन घ्यायचे तुला चांगले चांगले वन पीस दाखवले मग अशी ते. मेल्यानो अरे तुमच्या बाहेर राहता गो माझा पुढच्या राहिला. ए बरं दे. नमस्कार मंडळी, कसं सगळे. तर आज आपल्या सोबत आहेत पूनमताई आणि त्यांच्या सोबत आहेत. हा इकडनंच चला. या आपल्या दोन ह्याची बायको आणि माझी बायको. आपल्या दोन म्हणजे आमचे दोन उलट्या अर्थ लावच्या तर माझ्या घरच्या. काय म्हणतात आज गोव्याला चाललो आपण. कसं वाटतंय तुम्हाला. मस्त वाटतं. मनात गुडगुड्या फुलतात की काय. मनात गुडगुड्या फुटतात कारण तकडची गुडगुडी. हा तकडची गुडगुडी 2-3 ठेवून इसरा नेला. आता पकडे किती भांडण झालं. तुम्ही लक्ष देऊ नको. ते काय होता माहिती आहे. कमेंट पडली तर कमेंट वाचता मेन. रिप्लाय देवतो बाजूक विषय राहता. कमेंट मेन वाचता आणि माईज ह्या काळी घालता. काळी खाऊचे असले तर कमेंट करा एका. अरे वांगडा चल ना गो मेरे साथ. मी तो काल का स्टेप एक शिकली अशी. हा ते शिकलं. वर्षाने तू करणारच म्हणजे. वर्ष नाही ग तिथलाच मी कोणतरी बघणार नाही करणार त्याच्यात. वर्ष तिथे बघत राहा ना कसा नाचतोय. हॅलो हा काही लाव रे. येतो होय काहीतरी इलाव रस्त्यावर 4 रस्ते फुटले तर. हा मार लाव. हा तर उतरा की. हा नावाकडला थंय उतरा की काय. हा बाहेर राहू. रेंज नाही एकच काढी या. अरे काय बाबा सांगणार. या आयफोन घेतलेल्याने काय तुमच्याकडे नेटवर्क नाही. जिओचं नेटवर्क नाही तुमच्याकडे. हा कुडाला राहून छे आमचा नारिंगरा बरा. मग तेव्हाच मेन जिओला नेटवर्क पाहिजे सगळीकडे. ते इथे हय कामा का. हो बघ आपलं मस्त रे बसन रावाचा इथे बाहेर नाही बुतूर करा. भूत आतमध्ये ना करा. हे बघा ह्यो आमचा मित्र फायर ब्रिगेड वालो. हात तरी दाखव. तुझ्या काहीतरी ओळखतील पाहुणे. आग लागली की एका लगेच फोन करा. कुडात काय आग बिग लागली एका फोन करा डायरेक्ट. हे बघा अया ह्यो मस्त लगेच. मग तू पटकन जातस आग बिग लागली की. आमच्या काय ह्यो बाबू सारखी आग लावची कामं करतात. ती पण विजवतं. ती चूक साधी पाणी नाही द्या लागत. तर मित्रांनो आता आम्ही चाललो आहे विनूच्या मित्राकडे. मंदार तुमका बघ लागते. हे पप्पांका आमच्या मस्त ते बरे म्हणते. अग्निशामक सेवा लगेच सांगा माका कॉल करा. ह्यो जायचा का आग मोठी पेटात. ह्यो चालला त्या का पेटली मला नाही म्हणलं वाईट थांबाया म्हणती. तुम्ही टायमिंग मध्ये असता. अकडे काय आग लागू तू 8:30 लागली तर कापा बिपा मस्त. तर मित्रांनो एरवी आम्ही दरवेळेला तुम्हाला शहाळ खाताना दिसलो असू
नाना पाडून देत असतात, त्यामुळे शहाळ्यासाठी आम्ही कुठेही हजर असतो. तसं आता इथे आपला मित्र आमच्यासाठी शहाळी पाडवत आहे, त्याची टेक्निक वेगळी आहे. ओके भरलेला सही शाळा. आहे. अरे मग तूच आहेस काय? मी 5 खातो. आम कपाळा पाडा. हे ह्याच्याकडे येऊ काय मग अदना असं सांगत नाही तू हे प्लॅन. अरे डायरेक्ट अंगावर 3च पडलंय. अरे आपण दोघांनी खाऊया. ग्लास बीस नको, आपण डायरेक्ट. तुम्हाला सगळ्या नारिंगरात आल्यावर मी एक शाळा देतो. हा इथे तुम्ही असं ग्लासा बिसून देणार. तो आला नाही त्याची चुकी. सुरी पण एकदम तू यांच्यासारखी घेतलीस रे ते नारळवाल्यांची. तर मित्रांनो हा असा मित्र आहे आमचा की त्याची कुठेही ट्रान्सफर झाली कारण की आम्ही तिथे एकदम व्हिजिट देतो कारण की त्याचं माहोल वेगळा असतो राहण्याचा. त्यामुळे आम्ही त्याच्यावर इथे येतो. या लोकेशनला पण आम्ही आधी व्हिजिट केलं आहे. मस्त पार्टी बिर्टी शाळा काढून दिल्या तुका एवढा म्हणूनच त्याला सांगतो बघा. खास आता आम्ही आल्याबरोबर त्याने पटकन शहाळी पाडली आहेत, पण 3च पाडली आहेत. आपण सांगा काय 1 2 3 असा मग बरोबर केलंस. खतरनाक. नानांका दाखवू काय अर्ध पाणी गेला तोच पाणी जर पाडलं फुटलं या साईडने फुटलं आहे. या साईडने फुटलं तरी म्हणजे त्याच्या वत मोठ्या ना साधारणी लय वार मरणाचा ईमेल केलं कसं तरी. मला येत आवरो 1 नंबरचं पाणी या का. हा नारळाच्या शेळ्याच्या पाणी 1 नंबर आवरो. चल अन्ना चलो जल्दी. चलो बाय. चलो. ए पुढच्या वेळेला कधी नारळ बिरळ पाडले शेळा बिळा. पण भारी काम केलं ना यांनी. त्यांना ग्लासात नाही अक्का आपण बाहेर पियाला. होय त्या एक भारी काम केलं. मग. स्वतः काटका पियाला. परत दुसरं पियत होतो. हा अरे म्हटलं आहेत ती बाबल्यान 2 नाही मी नाही पियाला अजिबात. मी बाबा बायका पहिला आधी म्हटलं माझी बायको म्हटलं आधी ती कधी पहिला देऊया. खरंच विचारेल हो खरं सांगलंय ना बरोबर. हे आता राईट ना काहीतरी चांगलं सांगितलं पहिल्यांदा. चला बाय बाय. अशीच आग लागली की लगेच सांगा नाही तुमका आम्ही सांगतो. सगळी आग इजवता येता पण झोमटाची आग लागलेली इजवता येत ना. त्याच्यात आग इजवणार मारायक जाता. तर अशा प्रकारे शेळ्याचा पाणी अख्ख्या हेने खाल्यान मी यांका वाईच दिलंय पहिल्यात ना वाईसो मोठाच काम. कसा परत पुन्हा तेवढी शांत हो कोवित ना म्हणून म्हटलं हे आपलं पोट भरलंय ना ती मला आयडिया काढल्याच्या विचारांची सांगू होतो 4-5 काढू नाही हा तो तर म्हणती नारळ काढल्या ना कोणी. तर चला आता डायरेक्ट गोव्यात भेटूया. पुन्हा परत थांबाचा येईल आता काहीतरी. मुंबईच्या शहरा फुलांचा गोजिरा आणि काय वय देग मला लग्नाचे वचन राजाची राणी मी बन झालीच आहे पुण्या राजाची राणी. बाबा प्रेमाची पारंग जुली तुला होईल लवकर. जुली गो जाईन मी मुंबईच्या शहरा फुलांचा गोजिरा आणि शब्दांकडे लक्ष देऊ ना. शब्द तुझ्या डोक्यावर जाणार आहेत. शब्द म्युझिक मस्तच आहे. मी त्याच्यावर गाणं सुचवतं पुणग्या गो पुणग्या अशी पुढी आहे म्युझिक भारी आहे. अशी सगळे अशी हो मागच्यांकडे सांग. डुला डुला सगळ्यांच्या ठिकाणी डुला मुंबई का त्या झोपेत डुला ही वेगळी मालवणी आहे. ही भाषा मालवणीचा पण ते नाही मालवणी नाही ती मराठीच. जशी आपली मराठीची पोट भाषा मालवणी तशी मराठीची त्यांची भाषा.
तसंही माका या कानात दाखव ऐका नंतर मग माझ्या होता तोंडासमोर पानात पान बाई गेलीच पान ही समजता माका. गेलीच पान त्याला बघून बाई हरवलं पान त्याला बघून बाय हरवलं भान. रंगला रंगला वेलीच मैदान रंगला. ही वर्ष आपल्या लग्नाला लावायला हवी. लग्नाची गाडी हीच गाडी त्याच्यावर तुला ती पूजा हो तो तिने वाट काढले. अरे नाही रे बाबा. अरे ते डायलॉग मायचं मुद्दाम आणि या करता काय ग. अगं आता हा माझी मेमरी कार्ड बघते. हा मी आता काय काय ग. अगं डान्स आता एवढी आलीस गोव्याला मग आता एक नाच होऊन जाऊ दे तुझा. हा कोणता नाच करणार ती हिपहॉपचा असतो. कुठला हिपहॉप. हिपहॉप. असं असतं. मला पुढचे ते काही कळत नाही तो. पुणग्या दाखवता का जरा नाहीला तरी देव काढतात तसं करणारा नाही. पुणग्या नवीन कपडे झालेले आहेत त्याचे फायनल. आता पुणग्या करणारा नाही बोटीवर. आम्ही करू आमका सवय आहे की नाही रे होय ना रे वाले? आपणाक सोबत नाचणार म्हणजे नाचणार. गोव्यावाल्यांका वाटा गोव्या कोणतरी येईल ती ना 4-5 जण ती. शिगमो घे. काय रे ए देव बंगलो. हा बोल. अरे माका ते वाला गोवा फिरायचा. हे वाला हम्म. म्हणजे खेवालं. अरे तावाला रे. देवाला खायचा आपल्या हाफ पॅन्टी वाला. हाफ पॅन्ट वाला. हाफ पॅन्टी वाला नाही रे. याला हाफ पॅन्टी वाला गोवा. होय ग काय ग. नाही ना हा. चर्च वाला गोवा फिरायचं तुला. नाही नाही मला ते वाला नाही. मग कोणतं? मला ते दुसरं वालं काय ते असं आपल्या कोकणासारखं आहे ते. काय मग उपयोग मग काय तुला बरं? सड्यावरच जावं लागेल. मग तुला तू सड्यावर राहायचं होतं ना तिथे ते नाही रे. ढोरांबरोबर. मग तुला गरज अरे गोवा गोवा नुसता तसा जसा तसा नाही. आतमध्ये त्याच्यात भरपूर अंडरस्टँडिंग पाहिजे भरपूर आहे. काय अरे तू काय अंडरस्टँडिंग. चालत सगळा फिराय तुझे मॉपचे दिवस घेऊन येईल ना. नाही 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 चल आपण 2 दिवसात फिरण आपल्या मार्गस्थ लागाया. बापूस तकडे गोवा काढतो गेल्यावर ता माहित नाही तुमचा. ता माका मोठा गोवा फिरल्यावर काय वाटणार. ह्या गोवा पत्कार ह्या गोवा मी विसरणार लगे. काहीतरी काकांका घेऊन जा. मग काय तुला ह्या नाही तर मग अजून तुझ्या नाही, नाही, घेऊन बिऊन काय नाही. चे फरक पडणार नाही. गुंड आम्ही दोघं फिरूया. गुंड तो काय फिरतात हो पटपटी चालू केल्या. नमस्कार भाई और बहनों. हम अभी गोवा में आ चुके हैं. बायकोचं नाव नाही घेतलं. भाई और भाईको हम अभी गोवा में आ रहे हैं. हाँ आलो. तर अभी इस पर आपला यो थोडा कन्नड गुजराती मराठी सगळा खेपे. अभी हम लैंडिंग करने वाले हैं उधर. ये क्या है हमारे गोवा में कुर्सी की रास्ता पेटी देखो. बांध लो. हाँ सीट बेल्ट लाओ. लाओ. सीट बेल्ट लगाओ नहीं तो उधर लैंडिंग के कब बॉक करने वाले हैं तुम. पुष्पा असती तो बॉक डायरेक्ट. पुष्पा बिचारा म्हणत असतात व्हिडिओ बघताला पुष्पाचा नंदनचा मोबाईल हा भारीतलो. त्याच्यात बघता व्हिडिओ पुष्पा. बाबू मग माय बोलत असेल. केसता माझी. हे विनू या सगळा काय हो टाकताय सगळ्यात टाकताय. एडिट नाही केलं बरोबर. एडिट नाही केलं माझा व्हिडिओ. कॅमेरा का टाकलंच गो बघतलो होता माझं असं म्हणता. तू कोतेंचो इथो बायचो आय अच्छा बच्चा आय. हा मी तो बारको बाबू नाही मोठो बाबू. ही आमची अच्छा बच्चा म्हणजे विनूची बहीण. साधारण दिसता बघितलं असेल मागच्या व्हिडिओत. ले काय झालं बाबूले काहू खाते. अरे मी फिरत अगं मी सीट बेल्ट लावले त्यामुळे मला असं ओ कोच नाही. अरे नाही फिर अरे मेला घरा तरी. तर मित्रांनो आता मी फुकईला म्हापसा दिला. हे आमचे सबस्क्रायबरच बरेचसे माका कॉल करत असतात प्रत्येक जण. झील बघ या पोरग्या बघ या बघ. पोरग्या बघूसाठी करतात मला फोन. होय माका सांगायचं राहुल बऱ्याच. युट्यूब चालू केल्यापासून बऱ्याच जणांचे बाबा पोरग्या बघ लग्न असलं तर ह्या कामाचे फोन मोफत माका लग्ना जमूची. काय करणार तू लग्न संस्था एक काढ ना तेवढा. पोरी जमत नाही. पोरी आता एंगेज लगेच होतात ते.
तरी पण मी प्रयत्न करत असते लग्न ह्याचा सेटिंग लावचो काम करीत असते बाबा. गोव्यात ना मग कॉल येलो गोव्यात ना ते video बघ. काय मागचं बोलता माझ्यासाठी नाही ग ए इन्स्टिट्यूट माझ्यासाठी नाही. अरे त्यांना पोरगे चांगले शिकलेले आहेत त्यांना पोरी मिळत नाही मग ते मला सांगतात बाबू बघ तुझ्या ओळखीवर कुठे असेल काय असेल. तर मित्रांनो आता आम्ही इलाव हा पुढे मी सांगू केलं पुढे सांग ना तू एक वाक्य सांगाय. तर सांग. तर मित्रांनो आता आम्ही म्हापशात पोहोचलोय आणि त्या दिवशीच्या आपल्या व्हिडिओ नंतर शॉपिंगच्या आम्हाला बऱ्याच लोकांनी कॉन्टॅक्ट केलं मगाशी पण मी सांगितलं. तर त्यातलेच हे एक सबस्क्रायबर मित्र आहेत आपले वैभव देसाई म्हणून. तर त्यांनी आमची इथे सगळी अरेंजमेंट केली आहे. अजून आम्ही त्यांना भेटलेलो नाही आहे तर आता भेटतील ते. तर आता 1 मिनिट राहिलं आहे फक्त पोचायला. खायचो राईट आता कळत नाही. स्ट्रेट ना अजून ते बघ ते हा ओके ओके. बाहेर गरम बघ काय बाबा माझ्या या कापा किल्ल्याच्या पुढचा ऊन हा. तर नमस्कार मित्र हे बघा आपले हे ऊन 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 कसं वाटलं. राहायला आमच्या आम्ही दिसतो वर्षात. मी म्हटलं आजच मी तर मित्रांनो आता म्हापशात आलो आहे आणि म्हापशातली सुरुवात या मागे जे बाबाजी कॅफेटेरिया आहे तिथून केली आहे आणि आता इथेच बाजूला हे मारुती मंदिर आहे तिथे दर्शन घेऊन आता पुढच्या प्रवासाला सुरुवात करायची आहे. मी रवलं तरी म्हटलं माका मी म्हटलं रवलंय माका ठेवताच की का गोंधळणार होते आता पुन्हा परत. तर मित्रांनो हे बघा जेवणीला हे बघा प्रॉन्स मशरूम काय पनीर मसाला आणि इकडे मशरूम नाही चिकन नाही चाहिए हेंका चालतं मराठीचा हिंदीचा. तर मित्रांनो अशा प्रकारे आता जेवण वगैरे झाला दुपारचा आणि आता हॉटेलवर जाणार आणि चेंज करणार आणि नंतर मग फिरायचा बघणार. चलो भाई पूनम ताई जेवलात ना मस्तपैकी दाबूनही जेवणार. चला थँक्यू सो मच. चालेल चालेल मी मग इथे म्हापसा मार्केटला आले तुम्हाला आरामात घ्यायचं. तर मित्रांनो जेवण वगैरे झाला मार्केट जरासा फिरला होय वाईट जरासा कारण की आधीपासून काय शूज बीज घेतलेले नव्हते त्यामुळे आता लगेच अचानक नाही भयानक असता सगळं. आता मी हॉटेलवर चाललो. पप्पांका घराडे पहिलो आधी फोन करा. तुम्ही करा. हॅलो काकी हा हा 1 वाजता पोहोचलोय पण फोन रवलेलो गाडी येत म्हटला. आणि मी रवलेलं आहे डिकीत. मी रवलेले साडी आहेत गाडी आहेत मी रवलेले फोन रवलेलो माझं ह्याचे आमरी जरा तुम्ही गोंधळ टाकता. मेन पप्पांका सांग फोन बाकीची करणार होती पण ती बियान केलेली नाही म्हणून सांग. राहणार किती दिवस पहिला प्रश्न.
चलो चलो उतरो होटल आला आ गया लय गेला उतर रे बाबा